अगो यांच्या की तू पास आहेत गो नू आम्ही शूटिंग काढपा म्हणून येलो रे रील्स काढपा म्हणून शे तू पास येलो आत्या पासान आमको हिंगा तोलो आत मामा काट आमची कुणो भायर ओय आमगे आणि मामा दोता आमका बिजॉन रील्स काढपा गेलो काय चातोली आय ताने आमगे मामा आमको धरयतास इसको बिजॉन आणि मामा बरे गेला ती दोता ओय ती सोपड काटा आमची मामान सांगून दाडो आमका बिजॉन येशाय आणि चोयशाय म्हूण अरे एनिसन देव तुका उलयत न रे देवा एक उल मार रे आणि देवा सांग रे ए पावसा बोन कर म्हणून अरे एनिसन तुका देव उलयत न रे माचे देवा सांग मरे आमको घर वचपा जाय मरे ओय रे एनिसन माचे देवा उल मार रे आमको वचपा जाय ना जाले आमी हिंगा उत्तोली अरे बारे अरे देवा वो पाऊस बंद कर दे आमको घर वचलाय आम दिसताय अरे देवा वो पाऊस नाचाता थांबोय पाऊस थांबोय मोठा पाऊस बंद करपा जात मुकोडे आतांच पूण पाऊस बंद कोतो जाल्या तुई म्हाका योरे पावसाय कातार म्हूण दाखोवपा पडटले जातोले सांग अरे मेमन देव सांगता योरे पावसा म्हूण कातार म्हूण तू कायता येता अरे एनिसन मा कळणार येते तूच मूड तुगड्या देव उलयत न रे वय तूच मूड देव तुका उलयत न रे बरे तेजा आऊ मटा योरे पावसा लागता पैसा केदाया गोठा पावसाया मोठा आज देवा पाऊस बंद कर मरे आज काम काटार म्हणू कितें पैसा जाला खोटा आणि पाऊस आला मोठा आता घे तुमगे आंगार व थंड थंड पाऊस तुमचेर पडटा मेरे तो एल लग गए मेरे